नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. शक्तीपीठचा मार्ग बदलणार. नागवेकर हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल. आणि राजन तेलींचा जिल्हा बँकेवर पुन्हा एकदा आरोप. आता पाहूया सविस्तर बातम्या. नागपूर ते गोवा या प्रस्तावित शक्तीपीठ मार्गाला विरोध होत असतानाच राज्य सरकारनं या मार्गाचं अलाइनमेंट बदलण्याचा निर्णय घेतलाय. नवा मार्ग सोलापूर आणि सांगलीतून जाणार आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात माहिती दिली. यासोबत नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग हा एक अतिशय महत्त्वाकांक्षी महामार्ग आहे. याचं नाव जरी नागपूर गोवा असलं तरी देखील याचा सर्वाधिक फायदा हा मराठवाड्याला होणार आहे. मराठवाड्याचं चित्र हा एक महामार्ग बदलून टाकेल. आणि या संदर्भात मागच्या काळामध्ये काही आक्षेपही होते लोकांचे. विशेषतः एक आक्षेप होता जो खरा होता की आपण जी अलाइनमेंट फायनल केली होती ती लोकांनी आपल्या लक्षात आणून दिली की सोलापूरपासनं आपली अलाइनमेंट ही जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला पॅरलल जात होती. आणि त्याच्यामुळे ग्रीनफील्ड महामार्ग का बनवतो? नवीन एरिया ओपन अप होतात. ग्रीनफील्ड महामार्गामुळे अनकनेक्टेड लोक त्याच्याशी कनेक्ट होतात आणि तिथे विकास जातो. आणि म्हणून आमचे जयकुमार गोरेजी, अभिजितजी या सगळ्यांची आम्ही चर्चा केली आणि याची सोलापूरपासनं एक वेगळी नवीन अलाइनमेंट आम्ही तयार केली आहे, जी चंदगडपासनं पुढे मग म्हणजे सोलापूरपासनं जाते, मग सांगलीतनं जाते. आमचे जयंतराव पहिल्यांदा सुटून गेले होते शक्तीपीठ महामार्गातनं. आता तुमच्या जवळ आणलं आम्ही आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो की जयंतरावच मला पत्र देतील की हा करा. एवढा फायदा त्यांच्या मतदारसंघाला त्याचा होणार आहे. पंढरपूर जवळून आहे, एकदम पंढरपूर जवळून. त्यामुळे आता आधीचं तर आपलं जवळपास जॉईंट मेजरमेंटही झालेलं आहे, त्याचं ॲक्विजिशन आपण चालू करतोय. ही जी नवीन अलाइनमेंट आहे या नवीन अलाइनमेंटचं आता आपण त्या ठिकाणी आणि पलीकडे तर चंदगड वगैरे त्यांनी मोर्चा काढूनच आमच्याकडनं महामार्ग न्या म्हटलं, त्यामुळे तिथे काही अडचण नाहीये. आणि आता सांगतो, ज्यांच्याकडनं आम्ही अलाइनमेंट काढली आता तेही लोक आमच्याकडे आलेले आहेत आणि ते म्हणतात आता काढू नका, तुम्ही इथनंच अलाइनमेंट ठेवा. पण त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्या विरोधामुळे आम्ही काढलेली नाही, हा अधिक फिजिबल आम्हाला मार्ग मिळालेला आहे. आणि गतिशक्ती प्लॅटफॉर्मवर तो मार्ग नेल्यामुळे गतिशक्ती प्लॅटफॉर्मचा काय फायदा आहे बघा, की जवळपास सगळी वन जमीन आम्हाला त्यातनं वगळता आली. अगदी थोडीशी वन जमीन आली आहे, त्यामुळे त्याचं परमिशन मिळणं अतिशय सोपं झालेलं आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणात हा मार्ग आपले सगळे शक्तीपीठ तर कनेक्ट करेलच, पण मी तुम्हाला सांगतो की विशेषतः जो दुष्काळी भाग आहे मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा देखील त्याचं चित्र बदलणारा हा महामार्ग ठरेल. याचं काम हे या 2026 मध्येच सुरू झालं पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही हा प्रयत्न करतो. आपण बघा, या एका महामार्गामुळे आपला जो 18 तासाचा प्रवास आहे तो 8 तासावर येणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात ही कनेक्टिव्हिटी. आणि सगळ्यात महत्वाचं काय, आपला लूप तयार होतोय. समृद्धी महामार्ग, नांदेड जालना मार्ग, हा महामार्ग याच्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्याला इंडस्ट्रीचा ऍडव्हान्टेज मिळणार आहे. आतापर्यंत इंडस्ट्री ही जिथनं पोर्ट कनेक्टिव्हिटी आहे किंवा लॉजिस्टिक कनेक्टिव्हिटी आहे तिथेच जात होती. यातनं पोर्ट कनेक्टिव्हिटी आणि लॉजिस्टिक्स कनेक्टिव्हिटी ही जवळपास महाराष्ट्रातल्या हे 2-3 आपले हे झाल्यानंतर जवळपास 32 जिल्ह्यांना ही कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. आमदार आदित्य ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत शिंदे शिवसेना आणि भाजपच्या घोषणांवर टीका केली आहे. पागडी मुक्त मुंबई, शिंदे आणि भाजप बोलत असलं तरी ही फसवी घोषणा आहे. बळी पडू नका आणि जे सत्य आहे ते जाणून घ्या, त्यांना तुम्हाला मुंबईतून बाहेर काढून टाकायचं आहे असं सांगत आदित्य ठाकरेंनी टीका केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही मागण्या केल्यानंतर मुख्यमंत्र्यांची असेल किंवा गृहनिर्माण मंत्र्यांची असेल धावपळ झाली आणि थातूरमातूर उत्तर द्यायचं म्हणून काहीतरी त्यांनी दिलं होतं. आज मी त्या सगळ्या घोषणा त्यांच्या एक्सपोज करणार आहे, त्याची चिरफाड करणार आहे आणि आपल्याच माध्यमातून लोकांना सांगणार आहे की ह्या घोषणा आहेत त्या फसव्या आहेत, भाजप खोटं बोलत आहे, ह्याला बळी पडू नका, फसून जाऊ नका. पहिली घोषणा म्हणजे आपण सगळीकडे पाहत असाल होर्डिंग्स लागलेले आहेत, एक पक्ष ज्या माणसांनी चोरला त्यांचे, की पगडी मुक्त मुंबई करणार. तसं पाहायला गेलं तर पागडी हा विषय
महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव साहेबांच्या सरकारने हा सोडवला होता 79A 79B क्लॉज आणून, ज्याच्यात जर बिल्डिंग एखादी इमारत जी उपकरप्राप्त इमारत असेल ती मोडकळीस आली असेल तर त्याला पहिले 6 महिने जागा मालकाला आणि नंतरचे हे टेनंट्सना आपण देऊन तिकडचा पुनर्विकास आपण शक्य करत होतो. हे अगदी राष्ट्रपतींपर्यंत गेलं. मग 2022ला तेव्हा जेव्हा त्याच्यावर सही होऊन आलं, अनेक ठिकाणचे पुनर्विकास हे मार्गी लागत असताना काही काही ठिकाणी NOC देखील मिळाल्यानंतर आपण पाहत असाल कोणीतरी कोर्टात गेलं आणि हा विषय तिथे एक तांत्रिक तिढा बसलेला आहे. आम्ही जेव्हा मागणी केली, मग त्याच्यात मी होतो, मनोज जामसुदकरजी होते, अजय चौधरीजी होते, महेश सावंतजी होते. आम्ही आमदार म्हणून जेव्हा मुंबईचे आमदार म्हणून मागणी करत होतो की ह्या पागडी इमारतींना किंवा सेसच्या इमारतींना, उपकरप्राप्त इमारतींना तुम्ही न्याय दिला पाहिजे. आमच्या मागण्या होत्या ते स्पष्ट आहेत आणि त्याच मागण्या ह्या पागडीमधल्या टेनंट्सच्या आहेत. पहिली गोष्ट जी आमची मागणी आहे आणि तीच त्यांची आहे की म्हणजे सगळ्या टेनंट्सना तुम्ही लीगल संरक्षण द्या, ऑक्युपंट्स म्हणून जाहीर करा आणि त्यांना संरक्षण द्या. कारण झालं असं, आत्ता कुठेतरी बिल्डिंग मोडकळीस आली आहे दाखवून जे जागा मालक आहेत ह्या पगडीमध्ये राहणाऱ्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. तर पहिली आमची मागणी होती तुम्ही त्यांना ऑक्युपंट्स म्हणून जाहीर करा आणि जे काही तांत्रिक आणि लीगल संरक्षण असतं ते द्या. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो तिढा निर्माण झालेला आहे कोर्टामध्ये, एक सक्षम प्राधिकरण कोण आहे हा लवकर सोडवा. कोर्टामध्ये तुमचा इगो बाजूला ठेवा आणि सांगा कोर्टाच्या समोर की म्हाडाच हे सक्षम प्राधिकरण आहे. का अजून ते अडले, का राज्य सरकारकडून पुढे काही कारवाई झाली नाही त्याच्यात कोणास ठाऊक. आणि तिसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी मी मागणी केली होती अधिवेशनात ती हीच होती की ज्या काही उपकरप्राप्त इमारती आहेत किंवा सेस प्रॉपर्टीज असतील किंवा पागडीवाले प्रॉपर्टीज असतील, ह्यांना तुम्ही स्पष्टपणे एक ट्रिगर द्या की मोडकळीस बिल्डिंग आली असेल किंवा नसेल, पण 60 वर्षाची एकदा बिल्डिंग झाली तर पुनर्विकासाची संधी पहिली जागा मालकाला आणि मग तिकडच्या टेनंट्सना हे तुम्ही शक्य करून द्या. पण झालं असं, एका बाजूला हे सगळं न होता जे काही गृहनिर्माण मंत्र्यांनी घोषणा केली ती फक्त आणि फक्त जागा मालकांसाठी होती आणि बिल्डरांसाठी होती. आणि म्हणून त्यांनी जे होर्डिंग लावलेत पागडी मुक्त मुंबई, त्याचा अर्थ हाच होतो की पागडीमध्ये सगळे राहणारे जे मुंबईकर आहेत, जे लाखो मुंबईकर आहेत, त्यांना मुंबईतून बाहेर घालवायचं. किंवा मग ते अदानीचे कसे धारावीमधले लोक देवनार डम्पिंग ग्राउंडवर न्यायचं, तसं तिथे देवनार डम्पिंग ग्राउंडवर नेण्याचा प्रयत्न हा कदाचित एकनाथ मिंदेंचा असू शकतो. पण बघा ना, जे मी फेकनाथ मिंदे एवढ्यासाठीच बोलतोय कारण सगळ्या गोष्टी तर फेक आहेतच, पण ही घोषणा देखील अशी फेक आहे त्यांची घोषणा काय, जर मी नीट ऐकलं असेल आणि तुम्ही पण नीट ऐका, ते त्यांचं स्क्रीन व्हिडिओग्राफ पण आहे. त्यांनी सांगितलं आहे की पुनर्विकासासाठी पागडीच्या आम्ही म्हणजे ते भाजप आणि मिंदे हे नवीन धोरण आणत आहेत आणि त्या धोरणाप्रमाणे जे तिथे राहतात जे टेनंट्स आहेत, जेवढी जागा त्यांची आत्ता आहे तेवढीच जागा निश्चित केली जाईल. म्हणजे जर तुम्ही 10 बाय 10च्या खोलीत राहत असाल, जो काही पुनर्विकास स्वतः करता त्याच्याप्रमाणे 500 स्क्वेअर फूट, 560 स्क्वेअर फूट, 700 स्क्वेअर फूट, कोणा 300 स्क्वेअर फूट, जे काही तुम्ही ठरवता ते होतं. पण मिंदेंच्या घोषणेप्रमाणे आणि ह्या धोरणाप्रमाणे तुम्हाला जेवढी जागा आहे आत्ता तीच सुनिश्चित करून तेवढीच जागा तुम्हाला मिळेल. पण जागा मालकांनी अधिक ठिकाणी आपण पाहाल, जास्ती करून ठिकाणी जागा मालकांची आता जे काही राईट्स आहेत ते बिल्डरांनी घेतलेत, त्यांना वाढीव FSI मिळणार, TDR मिळणार, अजून कॉम्पेन्सेटरी काहीतरी मिळणार, इन्सेंटिव्ह मिळणार, बेनिफिट मिळणार. म्हणजे नेमकं तुम्ही कोणाचं सरकार आहात? ह्या जागा मालकांची लॉबी तुमच्या सरकारमध्ये काही फंडिंग काहीच केले का त्यांनी किंवा काही वेगळ्या मार्गाने घुसलेत का? बिल्डरांची लॉबी जी असेल, मी नेहमी सांगतो की हे सरकार भाजपचं जे आहे ते बिल्डर जनता पार्टी आहे, ते भारतीय जनता पार्टी नाहीच आहे. आणि खरोखर तुम्ही पाहाल की सगळ्या ज्या घोषणा आहेत ते बिल्डरांसाठी केलेल्या आहेत. तर ही पागडीची घोषणा, आणि आज आपल्याच माध्यमातून सगळ्या पागडीमध्ये राहणाऱ्या मुंबईकरांना मी विनंती करत आहे की हे जे काही पागडी मुक्त मुंबई जे बोलत आहेत, मिंदे बोलत असतील, भाजप बोलत असतील, फसवी घोषणा आहे, बळी पडू नका आणि जे सत्य आहे ते जाणून घ्या. त्यांना तुम्हाला मुंबईतून बाहेर काढून टाकायचं आहे. ही खरी गोष्ट आहे आणि खरी परिस्थिती आहे. सिंधुदुर्गातील 970 शेतकऱ्यांना अजूनही फळपीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे माजी आमदार वैभव नाईक आणि जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांनी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांची ओरोस इथं भेट घेऊन वंचित राहिलेल्या त्या 970 शेतकऱ्यांना फळपीक विमा नुकसानीची रक्कम देण्यात यावी अशी मागणी केली आहे. या मागणीवर जिल्हाधिकारी यांनी सकारात्मकता दर्शवली आहे. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री ननावरे, भारतीय कृषी विमा कंपनीचे राज्य व्यवस्थापक अतुल झनकर, विमा कंपनीचे अधिकारी विरेश अंधारी आणि संकेत नाईक उपस्थित होते. काजूचे मला वाटतं किती मिळाले काजूचे फार कमी आहे, नगण्य आहेत पैसे. आंब्याला चांगले मिळाले पैसे आणि काजू फळमध्ये काजू जास्त आहे, हिशोबात काजू जास्त आहे. 8 कोटी
आणि आपल्या जिल्ह्यात काजूचं उत्पादन जास्त आहे. आणि गेल्या वर्षी ते प्रमाण जास्त होतं. 30 कोटी मिळालं काय काजूला. त्यांचं म्हणणं आहे की अजून आम्हाला मिळालं नाही, आम्ही तुमचे विम्याचे पण तुम्ही सावंत आहे, जे कोण आहे आम्ही फोन करतो, पण त्याचं परत रिप्लाय होत नाही. मॅडम 2 वर्षापूर्वीची सुद्धा काही लोकांची चुकीची KYC असेल, अकाउंट चुकीचं दिलं असेल, म्हणजे ज्यांचे पैसे मिळालेले आहेत त्यांच्याजवळ इथे तक्रारी येतात, शेतकरी देतात, पुन्हा त्यांचे पैसे मिळत नाही. त्या भागात मंजूर झालेला असतो पण पैसे मिळत नाही. त्या तक्रारीचं निवारण कुठेतरी होते. आता आपल्याकडे किती आहेत? किती टोटल एरिया झालेले आहेत. 36,421 नोंद झाली, त्यात 92 झाले. ओके. ते किती लोकांना मिळते विचारतो? ते 36,124 विम्याच्या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 970 लोकांचे अद्यापही पैसे त्या ठिकाणी आलेले नाहीत. त्या संदर्भात सन्माननीय माजी आमदार वैभवजी नाईक यांच्यामार्फत आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. विमा कंपनीचे त्या ठिकाणी विभागीय अधिकारी धनगर यांच्यासोबत आज त्याची चर्चा झाली आणि 970 लोकांना जो विमा मिळाला नाही तो तातडीने देण्याबद्दलची चर्चा झाली. त्या पद्धतीने ज्या काही टिगर ज्या आहेत डिसेंबर महिन्यापासून दर महिन्याला ज्या टिगर क्रॉस होत आहेत, हवामान आधारित जे असेल, थंडीचा असेल, पाऊस असेल, तापमान असेल, त्या ठिकाणी कृषी आणि विमा कंपनीने त्या 2-2 महिन्यांनी टिगर जनतेसमोर देण्याची सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यानंतर दरवर्षी 15 जूनपर्यंत विमा द्यायचा आहे, पण 15 जूनपर्यंत तिघरप्रमाणे जो विमा त्या ठिकाणी नुकसान भरपाई क्रॉस होईल त्याची माहिती जूनच्या आधी त्या ठिकाणी विमा कंपनीने द्यावी आणि तशा प्रकारची जिल्हाधिकाऱ्यांची चर्चा झाली. विमा कंपनीने सुद्धा 15 जूनपर्यंत तिघरच्या आधारे जी विमा कंपनीची नुकसान भरपाई असेल ती जाहीर केली जाईल, जेणेकरून शेतकऱ्यांना उद्या आपल्या त्यांच्या बागांची जी निगा जी आहे ती निगा राखण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मदत होईल. आणि म्हणून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी, कृषी इथले असलेले अधीक्षक असतील, नातू असतील आणि विमा कंपनी यांची एकत्रित चर्चा होऊन ज्या काही विमा कंपनीच्या संदर्भात ज्या काही समस्या होत्या, जे प्रश्न होते, आज चांगली चर्चा होऊन भविष्यात जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात जी सकारात्मक भूमिका घेतली त्याबद्दलसुद्धा आम्ही त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि विमा कंपनी ह्यापुढे लोकांच्या ज्या तक्रारी असतील त्या तातडीने सोडवण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 3-4 वर्ष सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकरी आणि आम्ही पाठपुरावा करत असतो आणि त्यामुळे जास्तीत रक्कम ही विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी आम्ही यशस्वी होत असतो. आणि म्हणून यावर्षीसुद्धा 42,000 विमाधारी शेतकऱ्यांनी विमा रक्कम भरली होती आणि यातले 970 अजूनही रक्कम जमा झाली नाही. त्या संदर्भात आढावा घेतला आणि यावर्षीसुद्धा आता जवळजवळ 45,000 शेतकऱ्यांनी विमा उतरलेला आहे आपल्या काजू आणि आंब्याचा. आणि त्यामुळे त्याचे ट्रिगर दर महिन्याला जाहीर करण्याचं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे. त्याचबरोबर दर महिन्याला आढावा बैठक घेण्याची विनंती केली आणि ते जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक त्या बाबतीत आहेत. आणि शासनाने 15 डिसेंबरपेक्षा मुदत वाढवतो म्हणून सांगितली, परंतु असं कुठलंही पत्र कृषी विभागाकडे न आल्यामुळे आम्ही शासनावर सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे शेतकऱ्यांनी. कारण हे अजून मुदत वाढलेली असते. एकीकडे शासन सांगते मुदत वाढली म्हणून, परंतु सध्या अस्तित्वात ही मुदत वाढलेली नाही. त्याचबरोबर जी 56 हवामान केंद्र आहेत ती पण यातली काही हवामान केंद्र असुरक्षित म्हणजे व्यवस्थित नाही आहेत, त्या संदर्भातसुद्धा लक्ष भेटलं. त्याचबरोबर जवळजवळ प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हवामान केंद्र सुरू करण्यासाठी शासनाने GR काढलेला आहे. त्याचा आढावासुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आहे. राज्यातील मुंबईसह 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोगानं केली आहे. 15 जानेवारीला मतदान होत आहे तर 16 जानेवारीला निकाल लागणार आहे. यामुळे आता बहुप्रतीक्षित निवडणुका घोषित झाल्यानं इच्छुकांची धावपळ सुरू झाली आहे. या निवडणुकीमध्ये एकूण मतदार हे 3,48,78,017 असणार आहे. त्यापैकी पुरुष मतदार 1,81,93,666 असतील. स्त्री मतदार 1,66,79,755 असतील आणि इतर मतदार 4,590 असतील. या निवडणुकीमध्ये 39,147 इतके मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेले आहे. ही निवडणूक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमाने घेतली जाईल आणि त्यासाठी कंट्रोल युनिट 43,958 असतील, बॅलेट युनिट 87,916 असतील. बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी मतदान केंद्र एकूण 10,111 मतदान केंद्रे निश्चित करण्यात आलेली आहेत.
यामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी कंट्रोल युनिट 11,349 असतील, बॅलेट युनिट 22,698 असतील. संभाव्य दुबार मतदार जे आहेत ते काही महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात आयडेंटिफाय झालेत. उदाहरणार्थ बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये साधारणतः 11 लाखाच्या जवळपास संभाव्य दुबार मतदार होते. मात्र बृहन्मुंबई महानगरपालिकेने यासाठी सॉफ्टवेअरचं एक टूल डेव्हलप केलं आणि त्या सॉफ्टवेअर टूलच्या माध्यमाने आणि फील्ड व्हेरिफिकेशनच्या माध्यमाने त्यांनी त्यांची जी संभाव्य दुबार मतदारांची यादी आहे असेसमेंटप्रमाणे फक्त 7% त्या यादीपैकी 7% फक्त ॲक्च्युअल दुबार मतदार त्यांना आढळून आले. थोड्या बहुत फरकाने इतर सुद्धा महापालिकांमध्ये अशाच प्रकारची परिस्थिती आहे. मतदारसाठी वोटर सर्चची जी फॅसिलिटी आहे ती राज्य निवडणूक आयोगाचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर मतदारांची वोटर सर्च फॅसिलिटी उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मतदारांचं संपूर्ण नाव किंवा ईपिक क्रमांक टाकून सर्च फॅसिलिटी उपलब्ध करण्यात आली आहे. याशिवाय आयोगाने मताधिकार म्हणून एक मोबाईल ॲप डेव्हलप केलेला आहे आणि या मोबाईल ॲपच्या माध्यमाने सुद्धा मतदारांना त्यांचं नाव, त्यांचं प्रभाग कुठल्या प्रभागामध्ये आहे आणि मतदान केंद्र कोणते आहे हे त्यांना या मताधिकार मोबाईल ॲपच्या माध्यमाने उपलब्ध होणार आहे. हे मोबाईल ॲप सध्या अँड्रॉइड प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे आणि हे iOS प्लॅटफॉर्मवर सुद्धा अवेलेबल आम्ही करून देतो आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून 290 अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून 870 अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. याशिवाय या निवडणुकीसाठी 1,96,605 इतके कर्मचारी निश्चित करण्यात आलेले आहे. प्रचार कालावधी संपल्यानंतर मुद्रित, इलेक्ट्रॉनिक आणि समाज माध्यमाद्वारे प्रचारविषयक जाहिराती प्रसारित करता येणार नाही. या निवडणुकीसाठी मतदान समाप्तीच्या 48 तास अगोदर प्रचारावर निर्बंध राहणार आहे. महापालिकास्तरीय माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि विविध प्रसार माध्यमातील वृत्तांकनाच्या बाबतीत पाहणीसाठी संनियंत्रण व देखरेख या समितीमार्फत करण्यात येईल. राज्यस्तरीय माध्यम प्रमाणन व संनियंत्रण समिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे. याशिवाय राजकीय पक्षांशी वेळोवेळी संवाद साधण्यात आलेला आहे. राजकीय पक्षांसोबत बैठका घेऊन त्यांच्या सुद्धा सूचना विचारात घेण्यात आलेल्या आहे. स्टार कॅम्पेनरची संख्या ही 20 वरून 40 करण्यात आलेली आहे. आता मी थोडक्यात आकडेवारी सांगतो. एकूण महानगरपालिका ज्यांची निवडणूक होणार आहे त्या 29 आहेत. एकूण जागा म्हणजे एकूण जागा ज्यासाठी निवडणूक होणार आहे ते 2,869 जागांसाठी निवडणूक होणार आहे. त्यामध्ये महिला 1,442, अनुसूचित जाती 341, अनुसूचित जमाती 77 आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग 759. एकूण महानगरपालिका 29, एकूण जागा 2,869, महिला 1,442, अनुसूचित जाती 341, अनुसूचित जमाती 77, नागरिकांचा मागास प्रवर्ग 759. या निवडणुकीमध्ये ज्या निवडणुकीच्या खर्चावर जी मर्यादा आहे, बृहन्मुंबईसह अ वर्ग महानगरपालिकेसाठी 15 लाख, ब वर्ग महानगरपालिकेसाठी 13 लाख, क वर्ग महानगरपालिकेसाठी 11 लाख आणि ड वर्ग महानगरपालिकेसाठी 9 लाख. आजपासून संबंधित सर्व 29 महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे आणि जरी आचारसंहिता या 29 महानगरपालिका क्षेत्रापुरती जरी असेल तरी या महानगरपालिका क्षेत्राबाहेर जर एखादी घटना किंवा एखादा कार्यक्रम किंवा एखादी घोषणा अशा प्रकारे करण्यात आली की जी महानगरपालिकेच्या मतदारांवर प्रभाव करणारी आहे तर त्यावर सुद्धा आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र ही आचारसंहिता नैसर्गिक आपत्तीच्या उपाययोजना आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या डिझास्टर्स येतात
त्यासाठी मदतीसाठी ही आचारसंहिता यामध्ये आडकाठी असणार नाही. आता मी निवडणुकीचा कार्यक्रम आपल्याला सांगतो आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका आणि तसेच इतर महानगरपालिका या दोघांसाठी हा कार्यक्रम मी सांगतो आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे याचा कालावधी आहे 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे 31 डिसेंबर 2025. नामनिर्देशन पत्राची छाननी 31 डिसेंबर 2025. उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे 2 जानेवारी 2026. उमेदवारी माघारीची मुदत 2 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026. निवडणूक चिन्ह व अंतिम उमेदवारांची यादी 3 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026. मतदानाचा दिनांक 15 जानेवारी 2026. मतमोजणीचा दिनांक 16 जानेवारी 2026. मतमोजणीचा दिनांक 16 जानेवारी 2026. रविवारी दुपारी कणकवलीमध्ये नागवेकर हॉस्पिटलमध्ये मुलीचा मृत्यू झाल्याप्रकरणी नातेवाईकांनी मृतदेह रुग्णालयात ठेवला आणि त्यानंतर रुग्णालयाची तोडफोड केली आणि त्या प्रकरणी आता मुलीच्या नातेवाईकांनी यांच्या समेत 15 ते 16 जणांवर कणकवली पोलीस स्थानकात गुन्हा दाखल आहे. यामध्ये फिर्यादी नागवेकर यांनी ही फिर्याद दिलेली आहे असं एक माहिती समजत आहे आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल झाला आहे. तसंच बघायला गेलं तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर मुलीचे जे वडील आहेत त्यांनी देखील फिर्याद दिली होती आणि त्याच अनुषंगाने डॉक्टर नागवेकर यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. म्हणजे परस्पर विरोधी आता हे दोन गुन्हे दाखल झालेले आहेत कणकवली पोलीस स्थानकात दाखल झाले आहेत आणि या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत. पण जे पोलीस आहेत त्यांची जी नावं आहेत ते उघड करत आहेत. कोणावर गुन्हे दाखल झाले आहेत ह्याच्या जो नावं उघड केली नाहीत. पण कणकवलीमध्ये काल जे प्रकरण घडलं, रुग्णालय फोडण्यात आलं, त्यानंतर डॉक्टरांच्या गाड्यांची नासधूस करण्यात आली किंवा काचा फोडण्यात आल्या आणि या प्रकरणी आता पोलीस तपास करत आहेत. पण सध्या तुर्तास बघितलं तर 15 ते 16 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तसंच बघितलं गेलं तर दुसऱ्या बाजूला बघितलं तर डॉक्टर यांच्यावर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे अधिक तपास आता पोलीस करत आहेत. नेमकी पोलीस भूमिका काय घेतात याकडे देखील आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. त्याबरोबर साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. माजी आमदार राजन तेली यांनी सोमवारी पुन्हा एकदा पत्रकार परिषदेद्वारे जिल्हा बँकेवर आरोप केलाय. जिल्हा बँकेकडून चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप केलं जात आहे. या सर्व दोषींची चौकशी करून कारवाई केली जावी अशी मागणी उच्च न्यायालयाकडे करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. सर्व पत्रकार मित्रांचं आज या ठिकाणी स्वागत करतो. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये गेले अनेक दिवस किंवा अनेक महिने अनेक वेगवेगळ्या कर्ज देण्यावरून थोडीशी दबंगशाही या ठिकाणी केली जाते आणि चुकीच्या मार्गाने कर्ज देणं ही फार मोठ्या प्रमाणात आता ही कीड या ठिकाणी सुरू झालेली आहे. मी यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये मी चेअरमन होतो म्हणून त्या बँकेबद्दल मला प्रेम आहे, आजही आस्था आहे. ही संस्था टिकायला पाहिजे. या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या मच्छीमारांच्या दृष्टिकोनातून ही जिल्हा बँक टिकली पाहिजे ह्या मताचा मी असल्यामुळे मी आतापर्यंत ह्या बँकेच्या विरोधात कधीही काही बोललेलो नव्हतो. म्हणजे बोललो एकदा, पण हे सुधारण्यासाठी बोललो होतो, पण यांची सुधारण्याची काय शक्यता मला या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचे सूत्रधार आरोपी म्हटलं तरी हरकत येणार नाही की मनीष दळवी चेअरमन आणि प्रमोद गावडे हे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि त्यांची पूर्ण टीम ही बरखास्त करा, त्यांच्यावर प्रशासक बसवा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, अशा प्रकारची मागणी मी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे आणि सहकार मंत्र्यांकडे मी या ठिकाणी केलेली आहे. मला देवेंद्र फडणवीस साहेब
हे फक्त मला त्या ठिकाणी मिळाले नाहीत. मी फडणवीस साहेबांना पण भेटून मी ही गोष्ट या ठिकाणी सांगणार आहे आणि त्यांना मी पुरावे देणार आहे. मी कुठलीही गोष्ट हवेत या ठिकाणी बोलत नाही. आज माझ्यावरच्या सगळ्या नेत्यांना मी दिलगिरी व्यक्त करेन की बाबा जरी युतीमध्ये असलो तरी आज प्रश्न असा आहे की ही बँक जर टिकली नाही तर सहकाराचा पूर्ण बिमोड आमच्या जिल्ह्यात या ठिकाणी होऊ शकतो. आमच्या विकास संस्था जवळजवळ 234 विकास संस्था याच्यावर अवलंबून आहेत. बऱ्याच पतसंस्था अवलंबून आहेत. म्हणजे 1000 पेक्षा जास्त वेगवेगळे जे सभासद आहेत ते याच्यावर अवलंबून आहेत. आणि म्हणून ही संस्था टिकली पाहिजे या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न या ठिकाणी होते. आता मी तुम्हाला एक जी गोष्ट दाखवणार आहे की श्रीपाद महाजन यांना पहिलं एक लोन 5 कोटीचं 13/1/25 दिलं आणि ते 5 कोटीचा उल्लेख कुठेही खरेदी करताना दिसत नाही. खरेदी कर म्हणजे करण्यापूर्वी किंवा पैसे देण्यापूर्वी बँकेची पद्धत अशी आहे की बँकेने घाणखत करून घेतल्यानंतरच पैसे डिस्बर्स केले पाहिजेत. पण 13/1 ही मंजुरी मिळाली आणि घाणखत म्हणजे मॉर्गेज डीड हे 12 मार्च 2025 झाले. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ह्या जागेची किंमत रेडी रेकनर प्रमाणे 88,23,000 आहे. पण हे खरेदी कर 10 कोटीचं केलं, हरकत नाही. 10 कोटीचं केल्यानंतर सुद्धा त्याच्यावर नंतर जे पैसे आता गेले म्हणजे खरेदी खत पूर्णपणे संशयास्पद आहे. पैसे बँकेतून डायरेक्ट ज्यावेळी मंजूर होतात त्यावेळी जो कोण समोरचा आपण ज्याची जागा घेतो त्याला द्यायचे असतात. ही बागायती वाढवण्यासाठी बागायती या ठिकाणी करण्यासाठी कर्ज दिलेलं होतं. त्याच्यानंतर त्याच जागेवर बघा त्याच जागेवर 23 आणि 31 कोटी पुन्हा दिले गेले. म्हणजे ती जागा 3.39 हेक्टर आहे. त्याच्यात जे गोटे आहेत त्या गोट्यांची किंमत 31 कोटी आहे. म्हणजे जगातला सगळ्यात महागडा गोटा हा भोगव्यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण तुम्हाला जायला मिळणार नाही कारण ते एक CCTV लावलेत आणि या प्रॉपर्टीमध्ये कोणी एंट्री करू नये म्हणून असं लिहिलंय. करायचं कारण ते आहे. आणि म्हणून तुम्हाला मी याच्यातलं एक सगळं उदाहरण म्हणजे हे दाखवणार आहे. बघा की हे ग्रामपंचायतीचे घरपत्रकाचे उतारे आहेत. नीट बघा हे जे मार्क केलंय ते 31 कोटी रुपये जिल्हा बँकेने यांच्यावर दिले बोजा ठेवलेला आहे आणि 5 कोटी रुपये वरती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा मतदारसंघाचा 5 कोटी 28,421 बोजा आहे. आणि म्हणजे हे मी जे कर्ज सांगितलं ते आणि ह्याच्यात 31 कोटीचा बोजा ड्रेझरसाठी दिलं असं दाखवलेलं आहे. 31 आणि 5 36. दुसरा एक 28 कोटीचा जो बोजा आहे तर हा सातबारा कालचा परवाचा आहे 2 दिवसापूर्वीचा. याच्यात 5 कोटी आणि 28 कोटी जरा बघा सगळ्यांनी आणि पाहिजे असेल ते पेपरही तुम्हाला देतो. 5 आणि 28 कोटी हे या ठिकाणी दाखवलेले आहे. म्हणजे एकूण 28 कोटीचा फक्त माझ्याकडे मंजुरी पत्र मिळत नाहीये. पण ह्या सगळ्याचा जर बोजा ऐकून नेला तर 59 कोटी रुपये किंमत या ठिकाणी होऊ शकते. आणि 31 कोटीच्या बोजाच्या संदर्भात आपण सगळ्यांनी मुद्दाम बघावं. शेतमांगल पत्रे आणि शेतमागल आणि त्याच्यानंतर हे बघा दुसरा सुद्धा पत्रे आणि शेतमागल. म्हणजे ही जी काय लयलूट चालू आहे ही लयलूट थांबवावी. आणि याच्यातला मुख्य आरोपी चेअरमन मनीष दळवी आणि आरोपी नंबर 2 मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद गावडे यांच्यावर कडक कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केली आहे. ह्याच्या अनुषंगाने ह्याच्या पाठीमागे कोण अजून आहे हे बघा. कारण हे ड्रेझरसाठी पैसे दिलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सगळ्यात मोठं लोन हे आहे. आणि ह्या सगळ्या लोनची चौकशी नुसती लोनची चौकशी नाही तर बँकेच्या कारभारावर गेल्या 4 वर्षातली जी कर्ज दिलेली आहे त्या सगळ्याची कर्जाची चौकशी व्हायला पाहिजे. याच्यावर प्रशासक बसायला पाहिजे आणि प्रशासक बसून ह्या सगळ्यांच्या मालमत्ता ज्या संचालकांनी याच्यात सह्या केलेल्या आहेत या जे संचालक ते
दोषी या ठिकाणी बनवले पाहिजेत. जसं यशवंत सहकारी बँकेवर 50 लोकांवर जसा गुन्हा दाखल झाला तसा गुन्हा ह्या सगळ्या लोकांवर दाखल व्हायला पाहिजे आणि त्याची चौकशी होऊन दोषींवर कारवाई होऊन ही बँक वाचली पाहिजे. अशा प्रकारची माझी मागणी राहणार आहे. राजन तेली यांच्या विधानामुळे जिल्हा बँकेची बदनामी होत असल्याचं विधान आमदार दीपक केसरकर यांनी केलं होतं. याविषयी त्यांना विचारलं असता तेली म्हणालेत, दीपक केसरकर हवेत असतात, त्यांना या गोष्टीची कल्पना नसते, ते कोणाशी वाकडी घेत नाहीत आणि मी कोणाला घाबरत नाही, असं विधान त्यांनी केलंय. आमदार दीपक केसरकर यांनी यापूर्वीच्या पत्रकार परिषदेनंतर केला होता आणि पुन्हा आता आपण दुसऱ्यांदा पत्रकार परिषद घेत आहे. त्यांनी असाही सल्ला दिला होता की बँकेचे कार्यकारी मंडळ त्यांच्याबरोबर बसावं आणि एकदा चर्चा करून या विषयावर तोडगा ओढावा, मात्र बँकेची बदनामी करून, असं देखील केसरकर म्हणाले. आपल्याला घेऊन जातो बँकेत चर्चा करायला. कारण जर तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्ही जर अशा प्रकारचा प्रश्न विचारला, हे तुम्ही खोटं आहे म्हणून मला दाखवा. बाबा तुम्ही खोटी प्रेस घेतली, तुम्ही छापू नका. केसरकर काय म्हणतात ह्याला अर्थ नाही आहे. केसरकर हवेत आहेत, त्यांना ह्या गोष्टीची जर कल्पना असती तर केसरकर बोलले नसते. केसरकरांना भेटून मी सांगितलं हे सगळं. ते कोणाच्या प्रेमात, ते कधी कोणाची वाकडी घ्यायला बघत नाही आणि मी कोणाला घाबरत नाही. हा फरक आहे. लालन चलन करून नाही बाबा. जर खरोखर जर हे घोटाळे नसले तर मी कशाला बँकेची करून, मी उलट केसरकरांपेक्षा 7 वर्ष बँकेत मी काम केले. तिकडे सगळ्या शेतकऱ्यांच्या बद्दल मला आपुलकी, सगळ्या बँकेबद्दल आपुलकी, कर्मचाऱ्यांबद्दल आपुलकी. कर्मचारी मेहनत तिकडे करतायत, ठराविकच लोक हे सगळं करतायत. म्हणजे त्यावेळेला काय अनुभव आहे, पहिल्यांदा चेअरमन झाला, इतर वेळी सगळे चेअरमन बदलत गेले, हा चेअरमन एवढी वर्ष कसं राहिला. त्यामुळे तुम्ही सिरियसली हा जर विषय नाही घेतला तर तुम्ही शेतकऱ्यांना न्याय नाही देऊ शकणार. त्या मला आरोप का मी हवेत नाही करत आहे, हे आरोप आहे जे तुम्हाला पेपर दिले आहेत. उद्या हे केसरकर साहेबांना नेऊन दाखवा. जर चुकीचं असेल तर सांगू देत. मी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो, बाबा हे चुकलं तुमचं म्हणून. जाहीर आपण करतो ते मी तुम्हाला पुन्हा पुन्हा हे दाखवतो. हे पेपर केसरकर साहेबांनी त्यांच्याच मतदारसंघात भोगवे ग्रामपंचायत येते, भोगवे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला बोलून घ्यावं घरी आणि त्याला विचारावं, बाई अशी तुमच्याकडे 31 कोटीची नोंद झाली आहे की नाही. दुसरं, आता हे रजिस्ट्रेशन करताना ह्याच्यात गोलमाल परत बघा. घाणखत करताना एक घाणखत झालं वेंगुर्ल्यात, दुसरं घाणखत कुडाळ. गरज काय. तुम्ही जर प्रामाणिक काम करताय तर करा ना. कशाला दडून करताय तुम्ही. चोरी आहे म्हणून दडून करताय ना तुम्ही. तर मी पुन्हा सांगतो तुम्हाला सगळ्यांना की मी कुठलीही गोष्ट हवेत करत नाही. हवेत माझे वार नसतात. मी सगळे डॉक्युमेंटरी इव्हिडन्स तुम्हाला दाखवले. 7 बाराचा बोजा दाखवला, फेरफारवरचा बोजा दाखवला, त्याच्या बँकेचं पत्र दाखवलं आणि परत हे बघा, ही माझ्याकडे घाणखत आहे. ही तर राजन तेलीच्या घरात तयार होत नाहीत ना. देवडेकरचं आहे बघा, ही जी घाणखत आहेत नाही माझ्याकडे तयार झालेली नाही. ही बँक तिकडे रजिस्टर ऑफिस मधून अगदी सगळे स्टॅम्प ड्युटी भरून केलेली आहे. ऑफिशियली चोरी आहे ती. त्यामुळे ही चोरी उघडकीस आणणं माझं काम आहे. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर आणि सह्याद्री पर्वताच्या उंच रांगांमध्ये असलेला ऐतिहासिक रांगणागड मागील काही वर्षात पर्यटक तसेच गिर्यारोहणास येणाऱ्यांसाठी औत्सुक्याचा विषय बनलाय. सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील नारूर या गावातून रांगणागडावर जाण्यासाठी पर्यटकांना वनविभागाकडून विशेष सुविधा देण्यात येतात. दरवर्षी या गडावर हजारो पर्यटक भेट देत असून यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पर्यटन वाढीस चालना मिळते. रांगणागडावर जाणाऱ्या पर्यटकांसाठी सिंधुदुर्ग वन विभागानं नारूर या गावच्या पायथ्याशी प्रवेशद्वार बनवलाय. या गडावर जाण्यासाठी सरळ सोपे दगडांनी बांधलेले मार्ग, विश्रांतीगृह, जेवण बनवण्याची सुविधा, स्वच्छतागृह, वन्यजीव प्रेमींसाठी मचाण व्यवस्था केली आहे. मागील काही वर्षात रांगणागडावर जाणाऱ्या पर्यटकांमध्ये वाढ झाली असल्यानं स्वच्छतेच्या दृष्टीनं उपाययोजना करण्यात आल्या, ज्यामुळे पर्यावरणाला कोणताही धोका निर्माण होणार नाही. रांगणागड वर जाण्यासाठी नारूर
हा सगळ्यात सोयीस्कर आणि सोपा रस्ता म्हणून पर्यटक याचा पुरेपूर वापर करत असतात. रांगणागडाच्या पायथ्यापासून जाण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने वन विभाग सावंतवाडी मार्फत कडवल क्षेत्रच्या दरम्यान सावंतवाडी वन विभागाने पायवाट ही चांगली केलेली आहे. पूर्ण पायवाटेला जाण्यासाठी दोन्ही साईडने रॅम्प बांधून प्रत्यक्ष जाण्यासाठी चांगला रस्ता गडावर जाण्यासाठी केलेला आहे. त्याच्यामुळे इतर जे काही रस्ते आहेत ते डोंगर दऱ्यातून खाचकळग्यातून जाण्यासारखे रस्ते आहेत, पण हा मुख्य रस्ता एकदम सोयीस्कर आणि सोपा रस्ता. कमीत कमी एक माणूस 40 ते 45 मिनिटापर्यंत गड सर करू शकतो असा सोयीस्कर रस्ता वन विभागाने करून दिलेला आहे. तरी पण सर्व पर्यटकांना अशी एक विनंती आहे की आपण सर्वांनी सर्वात सोयीस्कर रस्ता नारूर च्या दरवाजाकडून जाणार हा सर्वात सोयीस्कर रस्ता सर्वांनी अवलंब करावा. फॉरेस्ट डिपार्टमेंट तर्फे इथे पर्यटकांना विश्रांतीसाठी उंच मनोरे बसण्यासाठी बेंच आणि जागा बसण्यासाठी असे छप्पर करून केलेली जागा इथे पर्यटकांनी केलेल्या आहेत. तसेच सध्याच काही दिवसापूर्वी इथे रांगणागडाच्या पाशी एक दुर्मिळ सापाची प्रजाती इथे आढळलेली आहे आणि त्याची संशोधकांनी नोंद केलेली आहे. असं दुर्मिळ साप फक्त आपल्या रांगणागडाच्या या खोऱ्यात भेटलेला आहे. तसेच या ठिकाणी आपला जो राष्ट्रीय प्राणी मानला जातो शेकरू हा मोठ्या प्रमाणात इकडे आढळतो. तसेच वाघ आणि इतर बटरफ्लाय पक्षी आपल्याला विविध पक्षी जे आपल्या परिचयात नसतात असे पक्षी आपल्याला इथे या निसर्गरम्य परिसरात ट्रेकिंग करताना अनुभवता येतात. आणि विविध प्रकारची वन औषधी झाडे या पूर्ण जातेवेळी आपल्याला माहित नसतं अशी वन औषधी झाडे पण इथे आपल्याला संशोधक घेऊन त्याचा शोध घेत असतात की ही कुठल्यासाठी औषधी आहे काय आहे. असे अनेक प्रकारचे निसर्ग संपत्तीने नटलेलं असं हे नारूर गाव. विविध वन्य प्राणी असेच वन्य प्राण्यांचा वावरही आपल्या नारूर गावात गडाच्या पायथ्याशी जाताना दिसून येतो. जंगलामध्ये की नाही वेगवेगळे प्राणी पक्षी आढळतात आणि हा प्राणी बघितलाय का कोणी? कोणता आहे? खारुताई जशी असते तसा दिसतो आणि महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे आणि इथे बऱ्यापैकी आढळतो तो. आणि ह्याची एक टेक्निक असते की हा जेव्हा घरटे बांधतो ना तेव्हा तो वेगवेगळ्या ठिकाणी बांधतो, म्हणजे एकच घरटा असत नाही त्याचा. ती त्याची एक डिफेन्स टेक्निक आहे की 4-5 झाडांवरती घरटे असतात, म्हणजे वरून कोणी जरी त्याच्या पिल्लांना पकडायला आलं तर ते कन्फ्यूज झाले पाहिजे त्याच्यासाठी आहे. तशाच प्रमाणे बरीचशी फुलपाखरं, जवळपास 250 प्रकारची फुलपाखरं, 200-250 प्रकारच्या रानभाज्या या ठिकाणी आहेत. पण आपला ग्रुप सगळा मोठा आहे त्याच्यामुळे सगळ्यांना जर आपण माहिती देत बसलो तर वरती पोचायला आपल्याला उशीर होईल आणि हत्तीची सोंड माची हा जो पॉईंट आहे तो आपला स्किप करायला लागेल. त्याच्यापेक्षा आपण वरती जाऊया सगळेजण आणि त्याच्यानंतर सगळी माहिती घेऊया. ठीक आहे. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या रांगणागडावर मागील काही वर्षात पर्यटकांची संख्या वाढते. इथे येणाऱ्या पर्यटकांना सुविधा देण्यासाठी नारूर गावात होमस्टे निर्माण केले असून गडावरही पर्यटकांची राहण्याची आणि जेवणाची सोय स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. गडाचा पायथा आणि गडावर स्वच्छतेच्या अनुषंगानं स्वच्छता मोहीम राबवण्यात येतात. यावेळी 27 आणि 28 डिसेंबरला मोठी स्वच्छता मोहीम राबवण्यात येईल. जय शिवराय. माझं नाव किशोर सरनोबत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन असलेला रांगणा किल्ला उर्फ प्रसिद्ध गड आणि या किल्ल्याच्या पायथ्याशी असलेला निसर्ग समृद्ध असं नारूर गाव, या गावचा मी रहिवासी आहे आणि मी रांगणागडावरती टुरिस्ट गाईडचं काम करतो. त्याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्गमध्ये टूर ऑपरेट करतो. आणि रांगणागडावरती सध्या पर्यटकांचा ओघ जास्त आहे, कारण या रांगणा किल्ल्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण कोल्हापूरच्या 13 किल्ल्यांपैकी एकमेव किल्ला, त्याचबरोबर सिंधुदुर्गमध्ये जेवढे किल्ले आहेत त्याच्यामध्ये ट्रेकिंगसाठी सगळ्यात बेस्ट किल्ला हा आहे. आणि कोल्हापूर आणि सिंधुदुर्गाच्या बॉर्डरवरती तो स्थित आहे आणि इतिहासकालीन पण त्याचं महत्त्व तेवढंच आहे. हा बॉर्डरवरती असल्यामुळे सिंधुदुर्ग, गोवा आणि कोल्हापूर या तिन्ही भागांवरती वर्चस्व मिळवण्यासाठी रांगणागड ताब्यात असणं खूप गरजेचं होतं आणि याच कारणास्तव या किल्ल्यावरती भरपूर आक्रमण झाली.
राजे आग्र्यात जेव्हा कैदेत होते त्यावेळी सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम चालू होतं आणि अशा वेळी रांगणा किल्ला दुश्मनांच्या ताब्यात गेल्यामुळे स्वराज्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. मग स्वतः जिजाऊ माँसाहेबांनी मोहीम काढली आणि रांगणा ताब्यात घेतलेली एक घटना खूप महत्त्वाची आहे इतिहासाच्या दृष्टिकोनातून. आणि त्यानंतर इथली सगळी व्यवस्था लावून त्या रिटर्न गेलेल्या आहेत. आणि स्वतः शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याहून सुटले आणि रांगणागडावरती आले त्यावेळी त्यांनी 6000 होण खर्च करून रांगणा किल्ल्याची डागडोजी केलेली आहे. आणि त्यानंतर मनोहर मनसंतोष गडावरती त्यांनी 1 महिना वास्तव्य केलं. आपण तहात गमावलेले जे किल्ले आहेत ते परत कसे मिळवायचे याचं सगळं नियोजन तिथे झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मोहिमा काढून आपण कुठल्या मोहिमेवर जायचं, आपल्या सरदारांना कोणत्या मोहिमेवर पाठवायचं हे सगळं नियोजन करून धडाधड सगळे किल्ले परत ताब्यात घेण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे आत्ता पर्यटक या गडाला भेट जास्त देत असतात. आता आम्ही टुरिस्ट गाईडचं काम करतो, त्याचबरोबर आमचे होमस्टेज आहे नारूर गावामध्ये. सरनोबतवाडा हे 100 वर्षापूर्वीचं मातीचं घर आहे ज्याला आम्ही ब्रीदिंग हाऊस म्हणतो. आणि पर्यटकांची राहण्याची सोय तिथे केली जाते. त्याचबरोबर नदीच्या काठावरती टेंट कॅम्पिंग होते, शेतामध्ये टेंट कॅम्पिंग होते. ज्यांना रांगणागडावरती राहायचं असेल त्यांचीसुद्धा जेवणाची राहण्याची सोय आम्ही टेंट कॅम्पिंग वगैरे करून अरेंज करत असतो. आणि गावातील मुलं यासाठी भरपूर सक्रिय आहेत. तरुण मुलं जी आहेत त्यांनी याची ॲडव्हर्टाईज जास्त केली आहे, कारण मध्यंतरी जास्त कोण येत नव्हते पर्यटक. आणि अशावेळी सगळ्या मुलांनी एक ग्रुप तयार करून सोशल मीडियावर जास्त भर दिला. जेवढे यूट्यूबर्स आहेत त्यांना आणलं गेलं गावामध्ये आणि रांगणागडाची ॲडव्हर्टाईज केली गेली. आणि या गडाची डागडोजी करणं खूप गरजेचं आहे, कारण म्हणजे पुणे पुरातत्व विभागाने त्याची दखल घेतली आणि 6 कोटी रुपये खर्च करून गडाची डागडोजी केलेली आहे. परंतु अजूनही रांगणागडाचा काही भाग कोसळत चालला आहे. मग सरकारने त्याच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि पर्यटक येतात, त्याचबरोबर काही जण ते गडाचं पावित्र्य भंग करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. मग अशावेळी कचरा वगैरे साठला जातो. मग वेळोवेळी जे शिवप्रेमी संघटना आहेत, गड किल्ले संवर्धन करणाऱ्या संघटना आहेत, त्या गड किल्ले संवर्धनाच्या मोहिमा राबवत असतात. आणि आता येत्या 27 आणि 28 डिसेंबरला रांगणागडावरची सगळ्यात मोठी मोहीम, स्वच्छता मोहीम होणार आहे. आणि याच्यामध्ये राजा शिवछत्रपती परिवार, त्याचबरोबर सिंधुदुर्गमधील जेवढ्या शिवप्रेमी संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांना एकत्र करून जवळपास 3000 ते 4000 मावळे रांगणागडावरती स्वच्छतेसाठी उपस्थित असतील. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. शक्तीपीठचा मार्ग बदलणार, नागवेकर हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल. आणि राजन तेलींचा जिल्हा बँकेवर पुन्हा एकदा आरोप. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.